स्वातंत्र्य लढ्यातील लढवय्या या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वसंतराव होदलीकर यांचं आज पहाटे निधन झालंय. त्यांच्या निधनानंतर देह वसंतराव पवार मेडिकल कॉलेज इथं परिवारानं दान केला. नाशिकच्या हुतात्मा स्मारकाचे आधारवड म्हणून ओळख असलेले, प्रत्येकाला मदतीचा हात देणारे क्रांतीभूमी म्हणून त्यांनी हुतात्मा स्मारक जपलं. जिल्ह्यातील विखुरलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं. मागील अनेक वर्षांपासून ते स्मारकात येऊन विविध उपक्रम राबवित असत. अनेक निराधार मुलांना त्यांनी आपलं करत शिक्षण दिलं. त्यामुळे स्वातंत्र्य सैनिक वसंतराव होदलीकर आणि हुतात्मा स्मारक यांचे घनिष्ठ संबंध आहेत. बुधवारी 5 मेला पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वसंतराव होदलीकर हे मूळचे समाजवादी पक्षाचे असलेले, त्यानंतर त्यांनी अनेक देशांमध्ये अनेक महत्त्वाच्या सामाजिक चळवळीत सक्रिय सहभाग नोंदवला. स्वातंत्र्य लढ्यातही त्यांनी सहभाग नोंदवला होता. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हुतात्मा स्मारकाचे ते सर्वे सर्वा होते. या ठिकाणी खेड्यापाड्यांमध्ये विशेषतः आदिवासी भागांमधील विद्यार्थ्यांना गुरुकुलासारखं त्यांनी सांभाळलं होतं. त्यांच्या निधनानं एक ज्येष्ठ समाजसेवकाला नाशिककर कायमचे मुकले आहेत. वेद न्यूजसाठी मी मनाली गर्गे, नाशिक.